राजवाडी असा संघ असेल. आमच्या समेत कैलास नवाळे जोडले गेलेत. यूट्यूब लाईव्ह टेलिकास्टची टीम देखील आहे आणि एक नक्कीच चेतन अहमद कुठे असतील आपण देखील यायचं आहे. आणि नक्कीच राजापूरची स्पर्धा म्हटल्यावरती विविध च्या माध्यमातून आपण त्यांचा आवाज देखील ऐकला आहे. आमच्या जोडीने आपल्या बरोबरीने आपण चेतन आपण देखील यायचं आहे आणि नक्कीच त्यांचा आवाज काल देखील आपण ऐकला. मुंबईच्या ठिकाणी स्पर्धा झाली होती, तिथे देखील त्यांचा आपण आवाज ऐकला. एक राजापूरचा गोड आवाज आमच्या समेत जोडला जाणार आहे आणि नक्कीच चेतन आपणास विनंती असेल आपण यायचं आहे. चेतन चला, दोन्ही ऑफिशियल पंच असतील आमचे. एक चांगले काम त्यांच्या माध्यमातून काल देखील, आज आणि उद्या, कारण का 3 दिवसीय स्पर्धा आहे आणि पंचांची महत्त्वाची भूमिका असते मैदानाच्या आतमध्ये. नक्कीच दोन्ही ऑफिशियल पंच देखील रेडी आहेत. चला, आपला कॉल काय घेतलं. चला, दोन्ही संघाने आपला एक एक खेळाडू आमच्यापर्यंत मॅच पहिला बॉल डिलिव्हर होण्याच्या अगोदर आमच्यापर्यंत पाठवायचे. महालक्ष्मी सोल्ले संघाचा प्रतिनिधी आमच्यापर्यंत आलाय. दुसऱ्या बाजूला राजवाडी आपला देखील एक खेळाडू आमच्यापर्यंत मॅच चालू होण्याच्या अगोदर कॉमेंट्री बॉक्समध्ये पाठवायचे. सर्व जे या स्पर्धेमध्ये संघ असतील, आपण ज्यावेळी क्षेत्ररक्षण करायला मैदानाच्या आतमध्ये जातो अगदी लाईनअप करून जायचे, याची देखील दक्षता घ्यायची आणि येताना देखील समोरच्या संघाला शेक हँड करून आपण बाहेर यायचं आहे. दोन्ही ऑफिशियल पंच पाहतो. एका बाजूला विक्रम सर असतील, दुसऱ्या बाजूला आगरे सर. आणि नक्कीच नामांकित पंच आहे, चांगली पंचगिरी त्यांच्या माध्यमातून राहिली आहे आणि दुसऱ्या मॅचला या ठिकाणी सुरुवात होते. नक्कीच एक मानाची अभिमानाची स्पर्धा आहे तुम्हा सर्वांसाठी. पर्व मला वाटतं 7व्या पर्वामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण आहोत आणि नक्कीच एक देखणं आयोजन पुण्याचे एकदा, कारण का जे चांगलं आहे ते चांगलं म्हटलंच पाहिजे. कारण का गावच्या ठिकाणी सचिन जर म्हटलं तर एक चांगलं आयोजन पाहायला भेटते. थोडंसं ग्राउंडसुद्धा वेगळं आहे आणि काल देखील आपण लाईव्ह टुर्नामेंट पाहत होतो. एक चांगलं लाईव्ह टेलिकास्ट या ठिकाणी 2 कॅमेऱ्याच्या माध्यमातून होताना आपण पाहतोय. चांगली कॉमेंट्री, चांगले पंच असतील आणि सर्वच काही या ठिकाणी आपल्याला चांगलं होताना पाहायला भेटते. आणि नक्कीच आज आणि उद्या देखील एक चांगल्या मॅचेस पाहायला मिळतील, कारण का या मैदानाचा विचार केला तर खेळपट्टी दोघांना समांतर आहे आणि नक्कीच कुठेतरी मोठमोठे बॅटर देखील या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला खेळताना दिसतील. काल देखील एक संघ सेमीफायनलमध्ये क्वालिफाय झाला आहे, तो पहिला संघ असेल नवलाई तळवडे असा संघ पहिला संघ असेल. काल देखील चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमातून. सलामीचे बॅटर आपण पाहतोय राजवाडीकडून. एक प्लेयर पाठवायचे मित्रा.
मॅच चालू होण्याच्या अगोदर, जेणेकरून खेळाडूची माहिती किंवा आमच्याकडून कोणती चुकी होणार नाही याची आम्ही देखील दक्षता घेतोय. म्हणून तुम्हाला विनंती असेल आतमध्ये येऊन स्नान पण व्हायचंय. गोलंदाजी ट्रॅकवरती ओमकार असतील, तर सलामीचे बॅटर मैदानाच्या आतमध्ये 4 षटकांची लढत असेल. आणि नक्कीच आता पाहिलं तर पहिल्याच मॅचमध्ये 31 धावा, कालच्या मॅचमध्ये पहिल्याच मॅचमध्ये 28 धावा, दुसऱ्या मॅचमध्ये किती बनतायत हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. कारण का थोडासा हवेचा वेग या ठिकाणी कमी आहे, त्यामुळे प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे. बॅटर जे असतील ते दुसऱ्या बाजूने विचार केला तर खेळपट्टी कुठेतरी थोडंसं म्हटलं तर गोलंदाजाला पूरक आहे असं म्हणायला वावगं ठरणार नाहीये. चला मॅच ऑन करायचे. सलामीचे बॅटर मैदानाच्या आतमध्ये एका बाजूला असेल साहिल, दुसऱ्या बाजूला अक्षय. महालक्ष्मी सोल्ले संघाने प्रथम नाणेफेकीचा कौल जिंकला आणि क्षेत्ररक्षण स्वीकारले. पहिलं षटक मला वाटतं पॉवर प्लेचं असेल. 30 सर्कलच्या बाहेर 2 क्षेत्ररक्षक असतील. क्षेत्ररक्षकाची सजावट पाहिली आपण, क्षेत्ररक्षकाची सजावट पाहिली तर स्क्वेअर लेग क्षेत्रामध्ये 30 सर्कलच्या आतमध्ये एक खेळाडू, मिडल विकेटला डीपमध्ये एक खेळाडू आहे, लॉंग ऑफला 30 सर्कलच्या आतमध्ये एक खेळाडू असेल. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी काऊ कॉर्नर रिझनमध्ये बाउंड्री लाईनच्या दिशेने एक खेळाडू असेल. लॉंग ऑनला एक खेळाडू 30 सर्कलच्या आतमध्ये, लॉंग ऑफ कव्हर आणि पॉईंट क्षेत्रामध्ये चेंडू पहिल्याच ट्रॅव्हल झालाय. पहिल्याच चेंडूवरती एका धावेची मोहर लागली. संघाचा श्री गणेश झालाय. संघाचं खातं या ठिकाणी ओपन केलं जात आहे नक्कीच, आणि टाळ्या देखील होत आहेत. एका धावेने सुरुवात केली आहे, परंतु तुम्ही सुरुवात कशी करताय याला महत्त्व नाही आहे कैल्याची, जर तुम्ही शेवट कसा करणार आहे याला महत्त्व असेल. ओनी संघ आला असेल तर त्याने या ठिकाणी रिपोर्टिंग करायचे. अगदी नक्कीच चेंडू चांगला होता, या ठिकाणी चांगल्या चेंडूला सन्मान द्या आणि खराब चेंडूचा समाचार घ्या, हे चित्र दाखवतोय. एक चांगला चेंडू होता, त्याला मात्र थर्डमॅन रिझनमध्ये पाठवलं एका धावेसाठी. धावसंख्या पहिल्याच 2 चेंडूवरती बिनगडीबाद 2 धावा. ओमकार पहिल्याच थोडासा पहिला चेंडू पाहिला तर फुलर लेनचा होता, दुसरा चेंडू थोडासा मागे टाकला होता आणि त्याला कुठेतरी हेरलं होतं आणि चांगली बॅटिंग राहिली आहे. आणि नक्कीच पुन्हा एकदा ओमकार सज्ज होतोय राईट एम ओव्हर द विकेट. चप्पल करून खेळण्याचा मानस असेल या विकेटला. मिड विकेटला चांगला फटका आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा पहिल्याच 3 चेंडूवरती आपण जर पाहिलं तर 3 धावा आल्यात. पॉवर प्लेचं षटक म्हटलं तर मोठमोठे फटके येताना नक्कीच पाहायला मिळतात, परंतु ओमकारचं कौतुक झालं पाहिजे, सराहना झाली पाहिजे. कारण का पहिल्याच चेंडूवरती, पहिल्या 3 चेंडूवरती 3 धावा, त्याच्यानंतर एक चांगला फटका पाहायला भेटतोय. या ठिकाणी दुसऱ्या मॅचचा पहिला चौकार येतोय, 4 धावा, 4 रन्स चौकार. भार्गवराम क्रिकेट क्लब देऊळवाडी देवाचे गोटणे या संघाची बॅटिंग ऑर्डर या ठिकाणी आले. तर आपण पाहतोय सामना राजवाडी विरुद्ध सोलिये. तर चांगला फटका आपल्याला पाहायला मिळतो. समोरच्या दिशेला एक धाव नक्कीच मिळेल. रनआउटची संधी होती, अपील केलं जात आहे, मात्र फलंदाज राहतोय क्रीजमध्ये सुरक्षित. पहिलं षटक जर आपण पाहिलं, एक सुंदर षटक, एक चांगलं षटक, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. 8 धावा पाहायला मिळतात स्कोरबोर्डवरती. तर ओमकार हा शॉर्ट पिच चेंडू आहे, पडल्यानंतर थोडीसा काही खाली राहिला, उसळी मिळाली नाही ज्या पद्धतीची अपेक्षा होती फलंदाजाला, मात्र या चेंडूवरती एक धाव घेतली जाते. आपण पाहतोय दोन्ही संघामध्ये पहिल्या षटकाची सांगता होते. पहिल्या षटकाच्या अखेरीस बिनबाद 9 राजवाडी. नक्कीच पहिल्याच 3 चेंडूवरती आपण
नक्कीच भामाचे आपण पाहिलं पहिल्याच षटकामध्ये ओमकारने सुरुवात चांगली केली होती पहिल्या 3 चेंडूवरती, परंतु शेवट मागच्या मला वाटतं 3 चेंडूवरती चांगला केला आणि पहिल्याच षटकामध्ये कैलास 9 धावा आल्यात. सुरुवात शेवट या षटकाची चांगली केली आहे. नवीन गोलंदाज फुल टच चेंडू त्याच्यावरती केला प्रहार. फाईन लेग क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक आहे, होतोय का झेल? झेल टिपला जातोय, माफ करा, पंचांचा नो या ठिकाणी नोचा इशारा येतोय. 1+2 अशा 2 धावा असतील. आपण या ठिकाणी पाहिलं तर नक्कीच आंतरराष्ट्रीय परिषदेचा नियम क्रमांक या ठिकाणी 21 अंमलात आणला जातोय आणि नक्कीच कुठेतरी एक संधी निर्माण झाली होती, परंतु एक खराब चेंडू हाताळण्यात आला. पहिल्याच चेंडूवरती नो चेंडू पंच दर्शवत आहेत. दोन्ही पंच यांची सराहना झाली पाहिजे, कारण का पंचांची भूमिका महत्त्वाची असते. स्कोरर बंधू कैलास नावे देखील चांगले काम करत आहेत आणि आमचे समालोचन मित्र काल देखील आवाज ऐकला आणि नक्कीच राधापूरची स्पर्धा म्हटल्यावरती त्यांचा आपण वेगवेगळ्या पद्धतीने आवाज ऐकत असतो. चांगली कामगिरी, चांगला आवाज देखील त्यांचा देखील आहे आणि नक्कीच त्यांना देखील माझ्याकडून देखील खूप साऱ्या शुभेच्छा असतील. लाईव्ह टेलिकास्टची टीम देखील चांगलं काम करते, त्यांना देखील शुभेच्छा असतील. जाऊया पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये. पहिला चेंडू जर पाहिलं तर अक्षय नो बॉल, त्याच्यानंतर दुसरा चेंडू राईट ओव्हर द विकेट. एक मानाची स्पर्धा पुन्हा एकदा शफल करून खेळण्याचा प्रयत्न होता आणि खराब क्षेत्ररक्षण. कैलास म्हटलं त्यांना क्षेत्ररक्षण तुमची जमेची बाजू असते, कारण का आपण जर पाहिलं ज्या ठिकाणी एकच धाव होती ना त्या ठिकाणी 2 धावा झाल्यात आणि क्षेत्ररक्षण का महत्त्वाचं असतं ना हे आपण जर पाहिलं तर सर्वांना माहिती आहे. एक असा झेल पकडला गेला सूर्यकुमार यादवच्या माध्यमातून आणि संपूर्ण मॅच आपल्या बाजूने आले आणि पुन्हा एकदा नो बॉल पंच दंडित करतायत. चला मित्रांनो, तुम्हा आम्हा सर्वांसाठी एवढी मोठी स्पर्धा आहे. फॉर्मॅट क्षेत्ररक्षणचं 4-5 आहे, याची देखील नोंद घ्यायची, कारण का नक्कीच पंचांची मी वारंवार सांगतोय मैदानाच्या आतमध्ये जर इंटरनॅशनल क्रिकेट बघितलं खूप सारी टेक्नॉलॉजी आणली आहे, परंतु 2 पंच मैदानाच्या आतमध्ये उभे असतातच, कारण का खूप साऱ्या चुका देखील होतात. परंतु कुठेतरी एवढी मोठी स्पर्धा आहे आणि आपण एकामेकाला सहकार्य करून कुठे कारण का या स्पर्धेचा विचार केला तर नक्कीच एक मोठी स्पर्धा आहे आणि एवढा मोठा प्लॅटफॉर्म गावच्या ठिकाणी उपलब्ध करून देणे ही सोपी गोष्ट नाहीये. चला हॅलो, धावसंख्या 15 लॉस ऑफ 0 विकेट. चांगली सुरुवात दुसऱ्या षटकामध्ये देखील झाली. कुठेतरी पहिल्याच षटकामध्ये गोलंदाजीमध्ये चांगली सुरुवात केली होती, त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर आता मात्र कुठेतरी फलंदाज हवी राहिलाय. पहिल्याच षटकामध्ये आपण पाहिलं तर 15 धावा. चला आता मात्र फील्ड प्लेसमेंट मी सांगतोय. पॉईंट क्षेत्रामध्ये 1 खेळाडू, एक्स्ट्रा कव्हरला 1 खेळाडू, 30 सर्कलच्या आतमध्ये आपण पाहतोय. चार 5चा फॉर्मॅट असेल. 4 खेळाडू 30 सर्कलच्या आतमध्ये असणे अनिवार्य असेल. चला थोडासा विलंब होतोय, आपण लाईव्ह टुर्नामेंट खेळतोय, कर्णधार याची जबाबदारी आपण घ्यायची. चला पुन्हा एकदा फुल टच चेंडू त्याच्यावरती केलाय प्रहार. फाईन लेग क्षेत्रामध्ये पाठवून दिले, परंतु मोठ्या फटकावरती मला वाटतं धावा मिळतील 6 आहेत, माफ करा, षटकार येतोय. चांगली बॅटिंग, एक सलामीवर म्हटलं तर एक चांगली सुरुवात तुम्हाला सर्वांसाठी
प्रत्येक कर्णधाराला वाटतं की माझ्या संघाने सुरुवात चांगली केली पाहिजे. सुरुवात तर चांगली आता मात्र झाली आहे. धावसंख्या 21, लॉस ऑफ 0 विकेट. एक चांगला पाया रचण्याचं काम त्यांनी केले, परंतु कशा पद्धतीचं त्याच्यावरती कळस चढवत आहेत हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. नक्कीच एका बाजूला बॅटिंग करतोय ओमकारच्या माध्यमातून पाहिलं, दुसऱ्या बाजूला माफ करा, एका बाजूला साहिल, दुसऱ्या बाजूला अक्षयच्या माध्यमातून एक चौकार देखील लगावला गेलाय. तर दुसऱ्या बाजूला पाहिलं तर एका षटकाराने बॅटिंग करतोय. चांगली बॅटिंग राहिली आहे, म्हणजेच खराब चेंडू वारंवार जर पाहिलं ना तर फुलटच चेंडूचा कुठेतरी सामना करावा लागतो. आणि फुलटच चेंडू म्हटलं तर कुठेतरी ते मेजवानी असते, त्या मेजवानीचा दोन्ही हाताने स्वीकार करतोय. पुन्हा एकदा कमबॅक करतोय या ठिकाणी. पुन्हा एकदा फाईन लेगच्या डोक्यावरून चेंडूला पाठवले, सरळ 6 धावांसाठी येतोय षटकार. मी पहिल्या मॅचमध्ये देखील सांगितले, या मैदानावरती धावा करणं तितकं अवघड नाही आहे, कारण का तुम्ही जर खराब चेंडू हाताळला त्याच्यावरती 6ची मोहर नक्कीच लागेल. बॅक टू बॅक 2 षटकार येत आहे आणि चांगली बॅटिंग कुठेतरी म्हणजे एका बाजूला साहिलच्या माध्यमातून लगातार 2 षटकार या ठिकाणी येत आहेत. आणि धावसंख्या दुसरं षटक मार्गस्थ असताना 27, लॉस ऑफ 0 विकेट. आपण पाहतोय राजापूर युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक देखणी स्पर्धा आपल्याला तुम्हा सर्वांच्या वडीला या स्पर्धेची तुम्ही आम्ही सर्वजण वाट पाहत होतो. ती स्पर्धा नक्कीच कुठेतरी कमबॅक करतोय. कमबॅक या शब्दाला क्रिकेटमध्ये खूप भामाचे महत्त्व. आणि कुठेतरी 2 चेंडूवरती 2 षटकार आल्याच्या नंतर एक चांगला चेंडू, पुन्हा एकदा खराब लाईन, खराब लेन, त्याच्यावरती पुन्हा एकदा मोठा फटका, षटकार. विनोद नारकर, आपण टॉस बॉक्समध्ये यायचं आहे. याच्यानंतर आपली लगेचच मॅच असेल, आपण यायचंय. खराब गोलंदाजी कैलाची या ठिकाणी राहिली आहे. चेंडू पडतोय, थोडासा उसळी घेतोय, परंतु उजव्याशीच्या बाहेर जाणारा चेंडू आंतरराष्ट्रीय परिषदेचा नियम क्रमांक या ठिकाणी 22 अंमलात आणला जातोय. आणि धावसंख्या जर पाहिली तर 34, एक चांगल्या धावसंख्येकडे वाटचाल करताना हा संघ आपण पाहतोय. पुन्हा एकदा एक चांगला चेंडू आला, त्याला सन्मान देतोय. स्लिपच्या दिशेने चेंडू मार्गस्थ होतोय. 1 धाव मिळेल डिक्लेरेशन झोनमध्ये. आणि धावसंख्या 35, अजूनही दुसरं षटक मार्गस्थ असताना या ठिकाणी आपण पाहतोय. तेवीस धावाची मातब्बर इनिंग, अजूनही मैदानाच्या आतमध्ये नॉट आउट. 3 षटकार ज्याच्या माध्यमातून पाहिले 5 चेंडू झालेत. तुमचा एक खेळाडू आमच्यापर्यंत आहे, त्याला देखील माहिती आहे त्यासाठी 12वा खेळाडू का महत्त्वाचं असतं ना. आणि नक्कीच पुन्हा एकदा चांगला फटका, नेत्रदीपक फटका आपल्याला कव्हर रिझनमध्ये पाहायला भेटला. 1 धाव मिळते, दुसरी धाव घेण्याचा मानस असेल, 2 धाव मात्र मिळतील. आणि 2 धावेवरतीच समाधान मानावं लागतंय. एक चांगली बॅटिंग आपल्याला साहिलच्या माध्यमातून राहिली आहे. आत्तापर्यंत 25 धावावरती नॉट आउट बॅटिंग करतोय. धावसंख्या झाली आहे ती 37. आणि नक्कीच आपण जर पाहिलं तर 12वा खेळाडू हा महत्त्वाचं का असतो त्याचं उदाहरण तुम्हाला देतो. आज टेनिस क्रिकेट विश्वामध्ये कैलासजी तुम्हाला देखील माहिती आहे, ज्या खेळाडूची चर्चा आहे हरदिल फरदीन काझी. कारण का तो खेळाडू जेव्हापासून त्याने सुरुवात क्रिकेटला केली होती त्यावेळी कॉमेंटेटर चंदू शेटे यांच्या बाजूला जास्त वेळ बसणारा नावं सांगायला खेळाडू फरदीन काझी होता. धावसंख्या 37. म्हणून 12व्या खेळाडूची देखील आपण 11 खेळाडू खेळताना पाहतो, परंतु 12वा खेळाडू देखील एक महत्त्वाचा असतो. चला, BCCI कॅप्टन विनोद नारकर आमच्या सोबत टॉस बॉक्समध्ये यायचंय. पहिल्याच 2 षटकामध्ये दमखम बॅटिंगमध्ये दमखम दाखवलंय. एका बाजूला साहिल नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये घोंगावताना आपण पाहतोय, त्याची साथ मात्र प्रामाणिकपणे देतोय अक्षयच्या माध्यमातून. नक्कीच हा गोलंदाज थोडासा कैलाची दबावाखाली असेल, कारण का पहिल्या 2 माझ्या गोलंदाजांनी खराब गोलंदाजी केली, परंतु अशा दबावाखाली जो आत्मविश्वास दाखवून गोलंदाजी करेल ना, नक्कीच कुठेतरी. तर या ठिकाणी टॉस होतोय
तुषारजी सरपारे यांच्या हस्ते या ठिकाणी टॉस होतोय. पप्पू मोंडे असतील आपल्याला ओनीकडचे, ओनीचा कर्णधार, आणि देवाचे गोठणे या संघाचा कर्णधार आहे विनोद नारकर. दोन्ही संघादरम्यान या ठिकाणी नाणेफेक होते. तुषारजी सरपारे यांच्या हस्ते नाणेफेक होते. तर नाणेफेकीचा कौल आपण बघतोय या ठिकाणी ओनीची संघाच्या बाजूने लागलाय. तर पप्पू मोंडे नाणेफेकीचा कौल त्यांच्या बाजूने लागलाय. सन्मान सुद्धा त्यांना देण्यात येत आहे. पप्पू मोंडे, नाणेफेक आपण जिंकलात. बघा, आपण स्थानिक संघ आहात, अनेक वर्ष या मैदानावरती खेळलात. काय डिसिजन आहे आपला नाणेफेक जिंकल्यानंतर? आम्ही क्षेत्ररक्षण घेतोय. काय क्षेत्ररक्षण स्वीकारलं, परंतु त्या क्षेत्ररक्षण जो निर्णय आहे त्या पाठीमागचा आपला काय उद्देश आहे किंवा आपला काय प्लॅन असेल की समोरचा संघ जर आपण पाहिला, तुषार बाणेसारखा एक मोठा खेळाडू या संघामध्ये खेळताना आपल्याला दिसणार आहे. देवाचे गोठणे संघ सुद्धा खूप चांगला संघ आहे. तर आपला काय प्लॅन असेल या संघाच्या बाबतीत? नक्कीच समोरचा संघही तितका चांगला आहे. त्यांना कमीत कमी धावामध्ये आपण रोखण्याचा कोशिश करणार आहेत. एवढंच प्लॅन आहे. धन्यवाद. हे होते पप्पू मोंडे. तर आता आपल्यासोबत आहेत विनोद नारकर, देवाचे गोठणे या संघाचा कर्णधार. विनोद, बघा नाणेफेक तर तुम्ही हरलायत ना, प्रथम फलंदाजी आहे. तर काय तुमचा प्लॅन असेल की किती धावांचं आव्हान या मैदानावरती तुम्हाला ठेवायचा प्लॅन आहे आणि ओनी संघाला कसं तुम्ही थोपवू शकता? आमच्याकडे तुषार बाणे यासारखे उत्कृष्ट फलंदाज आहेत, तर आम्ही 50 ते 60 धावा राजापूर प्रीमियर लीगमध्ये मला वाटतं मालिकावीर तो झालाय, जी आपण पनवेलमध्ये पार पडली. तर त्याचा एक चांगला कमबॅक आता आपल्याला मंदरुळ या ठिकाणी पाहायला मिळेल. तर तुषार बाणेबद्दल, फक्त तुषार बाणेबद्दल तुमचं काय मत आहे? तुषार बाणे एक शांत स्वभावाचा आणि उत्कृष्ट खेळाडू आहे आणि तो एक ब्रँड आहे BCC क्रिकेट क्लब देऊळवाडीचा. आणि एक देवाचे गोठणे तसंच पूर्ण राजापूर तालुक्यामध्ये मोठमोठ्या टुर्नामेंट खेळलाय तो. तसेच कोलकात्याला सुद्धा जाऊन आलाय. कोलकात्याला जाऊन सुद्धा मोठमोठ्या टुर्नामेंट खेळलाय तुषार. आणि त्याचा ह्या मैदानात सुद्धा नक्कीच उत्कृष्ट प्रदर्शन करेल अशी मी कर्णधार म्हणून अपेक्षा करेन त्याच्याकडून. आणि आपल्या संघाला उत्कृष्ट बॅटिंग करून सामना विजयाच्या रूपात परावर्तित करेल अशी क्षमता करणारा तुषार बाणे एक BCCचा हुकमी एक्का आहे. धन्यवाद विनोद. तुला पुढील सामन्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. पुढील स्पर्धेसाठी सुद्धा तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर जाऊया आपण आमचे मित्र कामतेकर सरांकडे. नक्कीच आपण जर पाहिलं तर एका बाजूला ओनी, दुसऱ्या बाजूला BCC देऊळवाडी आमचा स्वतःचा संघ आहे. आणि नक्कीच नाणेफेकचा कौल मला वाटतं ओनीच्या बाजूने केला आहे आणि प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारला आहे. जाऊया चालू असलेल्या मॅचकडे. चांगली बॅटिंग होताना, परंतु तिसऱ्या षटकामध्ये कुठेतरी मी सांगितलं होतं, जो कमबॅक करतो त्याचं नाव आवर्जून घेतलं जातं आणि गोलंदाज आहे ओमच्या माध्यमातून ते काम चांगलं केलं जाते. नक्कीच एक नवोदित यंगस्टार पाहतोय. एक नवोदित यंगस्टारसाठी एक चांगला मोठा प्लॅटफॉर्म आहे या ठिकाणी. फाईन लेग क्षेत्रामध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला, कुठेतरी थोडासा अडथळा निर्माण होतोय. या ठिकाणी 2 धावा मात्र अर्जित होतील आणि एक केल्याची पाहिलं तरी 50 किंवा 55 धावा जरी बनल्या तरी सुद्धा एक चांगलं टार्गेट सेट होऊ शकतं. कारण काल देखील आपण 50-55 धावा देखील या मैदानावरती चेस होताना देखील पाहिल्यात. म्हणून येणारे आज किंवा उद्याचे सामने हे चांगले होताना आपण नक्कीच पाहणार आहोत. धावसंख्या जर पाहिली तर 3 षटकाच्या समाप्तीनंतर 46 धावा. फक्त या षटकामध्ये 9 धावा खर्च केल्या एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. कारण का पहिल्या 2 षटकांचा विचार केला तर कुठेतरी चांगली बॅटिंग राहिली होती, परंतु त्याला लगाम लावण्याचं काम ओमच्या माध्यमातून झालं आणि नक्कीच चांगली गोलंदाजी राहिली.
शेवटचं षटक म्हटल्यावरती एक स्लॉग ओव्हरचं षटक भामतजी म्हटलं जातं, हाणामारीचं षटक म्हटलं जातं. त्याच्यामध्ये मोठमोठे फटके येताना नक्कीच दिसतील, कारण का सुरुवात तर साहिल आणि अक्षयच्या माध्यमातून चांगली, परंतु शेवट कोण करतोय हे महत्त्वाचं असेल. हाफ ट्रॅकर चेंडू होता, प्रॉपर टायमिंग होऊ शकलं नाही. फाईल क्षेत्रामध्ये खराबपैकी आणि चुकीला माफी नाही आहे क्रिकेटमध्ये. एक खराब कुठेतरी अंडरआर्म थ्रो आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला. ज्या ठिकाणी एकच धाव झाली असली त्या ठिकाणी 2 धावा मात्र मिळत आहेत आणि चांगलं रनिंग बिटवीन द विकेट आपण जर पाहिलं तर दोघांच्या माध्यमातून पाहायला भेटते. धावसंख्या 48. नक्कीच 50 धावा तर नक्कीच होती. अजूनही या 5 चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. एक देखणं आयोजन, देखणी स्पर्धा तुम्हा सर्वांच्या भेटीला कधी येणार ती आस सर्वांना होती. ती आस मात्र काल सर्वांची पूर्ण झाली. 3 दिवस एक चांगलं आयोजन, परंतु चांगली गोलंदाजी आता मात्र होताना चेंडू पडतोय, थोडासा उसडी घेतोय, बाउन्स होतोय चेंडू आणि विकेटच्या मागे चांगलं कॅरी केलं जाते. निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे, कमबॅक करतोय, कारण का अजूनही 4 चेंडूचा खेळ निर्णायक असेल. एखादा षटकार प्रेक्षकांची मनं जिंकेल का आणि आपल्या संघाला एक चांगली धावसंख्या उभारेल का. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, बॅटची टॉपेज घेतली आहे. 1 2 3 4 खेळाडूंच्या मध्ये चेंडू डिलिव्हर होतोय. म्हणून मी वारंवार सांगतोय, तुम्ही चुकी केलात ना तर चुकीला माफी नाही आहे क्रिकेटमध्ये. खराब क्षेत्ररक्षण राहिलं क्षेत्ररक्षण, तुम्ही क्रिकेटच्या परिभाषेमध्ये तुमची गोलंदाजी, तुमची फलंदाजी, त्याचबरोबर तुमचं क्षेत्ररक्षण चांगलं होणं गरजेचं असतं, परंतु खराब या ठिकाणी पाहायला भेटते. कारण का गोलंदाजांना साथ देण्याचं काम कोण करतं तर ते प्रामाणिकपणे क्षेत्ररक्षक करतात. म्हणून क्षेत्ररक्षण ही जमेची बाजू असते. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण पाहिलं तर निर्धाव चेंडूची सांगता होते. चेंडू पडतोय, थोडासा बाहेर जातोय. पंच नक्कीच चांगली कामगिरी त्यांच्या माध्यमातून. याच्यानंतरची एक मोठी मॅच, एका बाजूला आमचा संघ भार्गवराम क्रिकेट क्लब देऊळवाडी, तर दुसऱ्या बाजूला असेल ओणी देखील नामांकित संघ आहे. दोघांचं कौतुक झालं पाहिजे आणि चांगलं क्रिकेट त्यांच्या माध्यमातून आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. या षटकातील आपण जर पाहिलं तर आत्तापर्यंत धावसंख्या 51 म्हणजेच अर्धशतक लागले. 4 चेंडूचा खेळ संपन्न झालाय. चांगली माहिती स्कोररच्या भूमिकेमध्ये आमचे बंधू कैलास नवाळी देत आहेत. मोठा फटका मारण्याचा प्रयत्न आहे, परंतु टायमिंग होत नाहीये. मिड विकेटला पुन्हा एकदा एक याश 2 धावा मात्र नक्कीच मिळतील, परंतु षटकार कुठेतरी स्लॉग ओव्हरच्या षटकामध्ये आला नाहीये. बांधून ठेवण्याचं काम करण्यात आलंय आणि पहिल्याच 2 षटकामध्ये कैलासची धावा झाल्या होत्या 37 आणि कुठेतरी लगाम लावण्याचं काम 2 गोलंदाजाने केलंय. एका बाजूला ओम, दुसऱ्या बाजूला दिनेशच्या माध्यमातून झालंय. नक्कीच आपण पाहतोय राजापूर चॅम्पियन ट्रॉफी पर्व 7वे आणि 7 पर्व म्हणजे काही सोपी गोष्ट नाहीये. इनफिल्डच्या डोक्यावरून एक देखणा फटका पाहायला भेटतोय. खरोखरच कौतुक झालं पाहिजे. या फटक्याची सराळा झाली पाहिजे. 4 धावांसाठी शेवट मात्र गोड केलाय. ऐकवतील. धावसंख्या झाली ती 57. 58 धावा 24 चेंडूमध्ये बनवायच्या. पुढच्या षटकामध्ये पुढच्या इनिंग काय बिघडतंय. अगदी नक्कीच मराठीचा अजून एक राजापूरचा गोड आवाज भामची यांच्याकडे माईड सुपूर्द करतोय आणि आमची याच्यानंतर मॅच आहे. थोड्या वेळापुरती रजा घेतोय. धन्यवाद. हॅलो, धन्यवाद कामतेकर सर. आपण पहिल्या 4 षटकांचा खेळ या ठिकाणी पार पाडताना आपण पाहिला. कामतेकर सरांचा एक गोड आवाज, देवाचे गोठणे सोलगाव यासारख्या मोठ्या पंचक्रोशीतील एक मोठा आवाज, एक चांगला गोड आवाज आपण पाहिला, ऐकला. धन्यवाद सर. तर जाऊया आपण पुन्हा एकदा सामन्यामध्ये. 58 धावांचं लक्ष आहे. 24 चेंडू 58 धावा. पहिल्या चेंडूपासून थोडंसं आक्रमण करावं लागेल सोलिये संघाला. राजवाडी संघाचा जर विचार आपण केला, एक कुठंतरी थोडीशी मिस फिल्डिंग पाहायला मिळाली सोलिये संघाकडून. थोडंसं खराब गोलंदाजी पाहायला मिळाली. दुसऱ्या षटकामध्ये खूप जबरदस्त फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. 3 षटकार त्या एका षटकामध्ये खेचले गेले. थोडंसं सामन्याचा मोमेंटम चेंज झाला. तर सामना सुरू होतोय. त्वरित क्षेत्ररक्षण आपलं सजवून घ्या. एक शिस्त प्रत्येक संघाने, येणाऱ्या सर्व संघांना सुद्धा एक सूचना आहे आणि राजवाडी संघाला सुद्धा एक सूचना आहे.
मगाशीच केली गेली होती, परंतु त्याने ती पाळली नाही की येताना मैदानामध्ये लाईनअप करून या, कारण आपण एक मोठी स्पर्धा खेळतोय. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपली मैदानामध्ये एंट्री होईल, भले ती इथे असो, तुम्ही अजून कुठल्याही मैदानामध्ये खेळा, ज्या ठिकाणामध्ये तुम्ही जाल, जेव्हा एंट्री कराल तेव्हा लाईनअपमध्ये जा. एक आपल्याला शिस्तबद्ध संघाची ती एक निशाणी आहे. त्यामुळे नक्कीच ते यापुढे त्याचा प्रयत्न करतील. तर क्षेत्ररक्षण सजवायचं आहे, दोन्ही पंचांनी आपली जागा घेत आहेत आणि सलामीचे फलंदाज सोले संघाकडून कृपया त्वरित पाठवून द्यायचे आहेत, कारण कालचा दिवस आपण पाहिला एक थोडासा पाहतोय 58 धावांचं एक मोठं लक्ष घेऊन दाखल होत आहेत अक्षय आणि प्रथमेश. प्रथमेश एक चांगला खेळाडू, माझा मित्र. या सामन्यामध्ये आपण पाहतोय 58 धावांचं आव्हान आहे आणि 58 धावा जर आपल्याला चेस करायच्या असतील, हे आव्हान जर पार पाडायचं असेल, तर अक्षय आणि प्रथमेशाला एक मोठी धावसंख्या, मोठी सुरुवात नक्कीच संघाला करून द्यावी लागेल. बघा पहिला चेंडू केला गेला आणि लाईट. हॅलो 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 नाही. साहिल पहिल्या चेंडूवरती यष्टा उद्ध्वस्त केल्या गेल्या त्या अक्षय याच्या. एक मोठा धक्का आपल्याला पाहायला मिळाला तो सोले संघाला. नवीन फलंदाज आपण पाहतोय ओमकार. एक मोठा धक्का, नक्कीच एक मोठं आव्हान जेव्हा आपण पार पाडत असतो, एक मोठ्या धावसंख्येचा पाठलाग जेव्हा आपण करत असतो, एक चांगल्या फटकेबाजीची सुरुवात असते, मात्र तसं काही घडताना दिसलं नाही. पहिल्या चेंडूवरती बघा तंबूमध्ये परतला तो अक्षय. नक्कीच थोडासा निराश असेल, संघाची अपेक्षा तो पूर्ण करू शकला नाही. स्ट्राईकवरती येतोय प्रथमेश. चांगला हा फलंदाज आहे, मी पाहिलं कॉलेजच्या टाईममध्ये. हा एक चांगला गुणवान असा फलंदाज आहे. सोले संघाचा एक प्रमुख आधारस्तंभ मी नक्कीच म्हणेन. त्याला काहीतरी एक कमाल दाखवावी लागेल. 57 धावांचं आव्हान असताना चांगला चेंडू पडल्यानंतर बघा अतिशय वेगवान पद्धतीने यशच्या हातामध्ये येतोय. यष्टीरक्षक यश या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय, तो राजवाडी संघाकडून. जर या मैदानाचा आपण विचार केला, पूर्ण ग्राउंड बनवण्यासाठी जी मेहनत केली आहे मंद्रुळ या गावातील सर्व कार्यकर्त्यांनी, खरंच कौतुकास्पद अशी कामगिरी त्यांच्या हातून आपण पाहिली. जे पिच बघा किती प्रॉपर पिच, टेनिस क्रिकेटचं पिच त्यांनी बनवलं आहे. कालपासून आपण हे सामने पाहतोय. एक हाय स्कोरिंग असं हे मैदान.
पहिला सामना जरूर थोड्या कमी स्कोरचा झालेला, मात्र त्यानंतरचे जे सामने आपण जर पाहिले पूर्णच्या पूर्ण सर्व सामने हाय स्कोरिंग सामने आपल्याला पाहायला मिळाले. तर साहिल अचूक टप्प्यावरती बघा गोलंदाजी करतोय, हा चांगला प्रयत्न आहे. एका धावेवरती समाधान मानलं जात आहे ते ओमकारकडून. पहिलं षटक मला वाटतंय प्रगतीपथावर आहे. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना राजवाडी या संघाकडून धावसंख्या पोहोचते ते 3. एक अप्रतिम षटक आपल्याला पाहायला मिळत आहे. तर प्रथमेश या चेंडूवरती एक मोठा हल्ला नक्कीच करावा लागेल, कारण 57 धावांचं आव्हान असताना हा पुन्हा फक्त मला वाटतं कुठलाही ताळमेळ नाही आहे. चेंडू कुठे पडतोय, कुठे लँड करतोय याकडे प्रथमेशचं लक्ष नाही आहे. पहिलं षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या अखेरीस धावसंख्या फक्त 3. एक गाड्याच्या मोबदल्यामध्ये 3 सोलिये. थोड्या वेळासाठी तो फक्त नाश्ता करून येऊ दे. अरे त्यांना नाही माहिती आता कोण नाही म्हणून येत होते. तू बस. हॅलो परेश, पहिला चेंडू आणि फटका खेळला जातोय, नो घोषित केला जातोय. बॉडींचा वेध घेणारा हा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला परेश याच्याकडून. उलटा चेंडू होता, चांगला समाचार घेतला होता, परंतु क्षेत्ररक्षकाने झेल घेतला, मात्र नो चेंडू घोषित केला पंचांकडून. 3 टोटल या चेंडूवरती 3 धावा मिळत आहेत. पुन्हा परेश, हा मात्र चेंडू बघा पडल्यानंतर उसळी घेतली. 1 बाउन्सचा इशारा केला जातोय पंचांकडून. परेश पुन्हा एकदा तोच टप्पा बघा. पहिला चेंडू जर आपण पाहिला फुलटा चेंडू होता, त्यानंतर मात्र चांगला कमबॅक आपल्याला पाहायला मिळते ते परेश याच्याकडून. विचार केला या षटकानुसार सांगायचं गेलं तर पहिला चेंडू आपण पाहिला 9, त्यानंतर ते 2 चेंडू अचूक टप्प्यावरती लाईनवरती फेकले गेले. दोन्ही चेंडू निर्धाव. त्यानंतर मात्र या चेंडूवरती हल्ला केला गेला. थोडा वेळ चेंडू हवेमध्ये नक्कीच होता, मात्र क्षेत्ररक्षकाचा कुठला प्रयत्न झाला नाही. सरळ चेंडू गेला 1 बाउन्स किंवा पार चौकारासाठी. तर ओंकारला याच पक्षाची गरज असेल. सोलिये संघाला 57 धावांचं आव्हान आहे, मोठं आव्हान, आणि हे आव्हान जर पार पाडायचं असेल तर अशाच फटक्यांची गरज आहे. काल जर आपण एक सामना पाहिला होता चुना कोळवण विरुद्ध तळवणे, पहिल्या षटकामध्ये फक्त 4 धावा मिळवल्या होत्या त्या चुना कोळवण संघाने. त्यांना धावांचा पाठलाग करायचा होता 57.
त्यानंतरच्या त्या षटकामध्ये संकेत कडूने 27 धावा अक्षरशः चोपून काढल्या होत्या, परंतु मोक्याच्या क्षणी तो आऊट झाला आणि त्याने तो सामना गमावला. त्याचा एक चांगला यशस्वी पाठलाग या संघाद्वारे केला गेला असता. हा चेंडू आपण पाहतोय स्क्वेअर मारा घोषित केला गेला. पंचांच्या माध्यमातून एक एक्स्ट्रा धाव संघाच्या खात्यामध्ये जोडली जाते. संघ पोहोचतो 11 वरती. पुन्हा परेश, पुन्हा एकदा स्क्वेअर मारा. थोडासा कुठेतरी गडबड आपल्याला पाहायला मिळते. थोडा लाईन आणि लेग मध्ये बिघाड दिसतो तो परेश याच्या. थोडंसं कमबॅक करावं लागेल. भले आव्हान मोठं आहे, मात्र ओंकार सारखे घणाघाती फलंदाज अजूनही क्रीज वरती सुरक्षित उभा आहे. त्याच्या बॅट मधून आपण पाहिले मागील चेंडूवरती त्याने फटका खेळला होता चौकारासाठी. पुन्हा एकदा हा चेंडू बघा. या पद्धतीचे चेंडू फेक करणे खूप गरजेचे आहे. हा टप्पा कुठेतरी पकडून गोलंदाजी करणे गरजेचं आहे, कारण त्या ग्राउंड वरती स्पॉट आहे. त्या ठिकाणी जर आपण चेंडू टाकला ना तर पडल्यानंतर थोडीशी उसळी घेतो. फलंदाजांना तो पिक करणं थोडंसं कठीण जातं. त्यामुळे नक्कीच त्या पद्धतीची गोलंदाजी करावी लागेल. पुन्हा चेंडू देता. आता मात्र चांगला कमबॅक केला जातो तो परेश याच्याकडून. बघा त्याची उंची आहे, त्या उंचीचा फायदा घेताना दिसतोय तो वेगवान गोलंदाज. गोलंदाज होणं सुद्धा मित्रांनो सोपं नाहीये, कारण आपण आजकाल पाहिलं जास्त करून म्हणजे फलंदाजाला एक बेनिफिट जास्त दिलं जातं. गोलंदाज बघा एखाद्या सामन्यामध्ये समजा त्याने मॅच मध्ये त्याला जास्त धावा पडल्या तर नेहमी त्याला ती मॅच त्याच्या संघातील सहकारी आठवण करून देत असतात की तुला त्या मॅच मध्ये एवढे षटकार मारले होते. परंतु कधी फलंदाजाच्या बाबतीमध्ये तसं घडत नाहीये. समजा फलंदाज 4-5 मॅच नाही खेळला, भले 0वर आउट झाला तरी चालेल, पण एखाद्या मॅच मध्ये समजा त्याने 30-35 धावा जर मारल्या तर ते त्याला डोक्यावर घेतात. मात्र गोलंदाजांचं थोडंसं लक खराब आहे. टेनिस क्रिकेट मध्ये तर गोलंदाजी करणं खूप सध्या कठीण झालंय, कारण फलंदाज एवढे जबरदस्त आहेत. बॅटची क्वालिटी अशी आहे की कुठलाही चेंडू कुठल्याही दिशेला मारला जातो फलंदाजांकडून. त्यामुळे गोलंदाजींना नियंत्रित मारला करणं खूप गरजेचं आहे. स्वतः कंट्रोल ठेवणं, बोटांमध्ये जादू असणं खूप गरजेचं आहे. बघा परेशने चांगली गोलंदाजी केली, मात्र तितकेच स्क्वेअर मारे सुद्धा केलेत. चांगला फटका, हा चांगला चेंडू आहे. एक यॉर्कर चेंडू जातो गिरगाव. या दुसऱ्या षटकाची सांगता होते. 2 षटकाच्या अखेरीस धावसंख्या एक गडी बाद 14. तर जास्त टीम मीटिंग करू नका या दिवसामध्ये. आज आपल्याला खूप सारे सामने खेळवायचे. तिसरं षटक घेऊन दाखल होतोय तो प्रणय. या षटकावरती खूप मोठी धावसंख्या उभारावी लागेल ओंकारेला, कारण हे षटक खूप महत्वाचं षटक ठरणार आहे. एक मोठं षटक बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. जर समजा या षटकामध्ये 20 ते 25 धावा जर आल्या तर चांगला सामना आपल्याला पाहायला मिळेल. याचा जर आपण ज्या पद्धतीने सामना सुरू आहे एक वन साइड सामना आपल्याला पाहायला मिळतोय. हा फटका चांगला फटका आहे, पॉईंटच्या डोक्यावरून चेंडूला काढले. क्षेत्ररक्षक येतो त्या ठिकाणी. दुसऱ्या धावेसाठी धावण्यात आली. 2 धावा पूर्ण केल्या गेल्या. आपण पाहिलं प्रथमेश सलामीला आलेला फलंदाज स्वतःच्या नावाला साजेशी अशी कामगिरी अजूनपर्यंत तरी त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला मिळाली. संघाची खूप सारी अपेक्षा होती, मात्र त्या अपेक्षांवरती तो पूर्णपणे खरा उतरलेला नाहीये. चांगला क्षेत्ररक्षक दुसऱ्या धावेसाठी सुद्धा धावतोय ओंकार. स्वतः स्ट्राईक घेणं पसंत करतोय. धावसंख्या होते 18. 2 मोठे फटके येणं खूप गरजेचं आहे. सामन्यामध्ये रंगतदार अवस्था जर निर्माण करायची असेल तर 2 मोठे फटके ओंकारच्या बॅट मधून आपल्याला पाहायला मिळाले तर खूप चांगला सामना आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा हा चेंडू जातोय गिरगाव. आपण राजवाडी संघाचा जर आपण विचार केला, फलंदाजी बघा किती सुंदर त्यांनी केली. एक मोठी धावसंख्या उभारली, एक चांगलं आव्हान ठेवलं सोले संघासमोर. त्यानंतर गोलंदाजी बघा अतिशय वेगवान पद्धतीने वारंवार गोलंदाजी केली जाते. हा फसवा चेंडू थोडासा
स्लो असा हा चेंडू होता, मात्र लाईन चुकली, दिशा चुकली आणि चेंडू जातोय एक एक्स्ट्रा धावेसाठी एक स्क्वेअर मारा वॉईडच्या स्वरूपामध्ये ही धाव जोडली जाते. निश्चितच अशा स्लो थोडंसं व्हेरिएशन असावं लागतं प्रत्येक गोलंदाजामध्ये, परंतु व्हेरिएशन करताना ते अचूक टप्प्यावरती व्हेरिएशन होणं खूप गरजेचं आहे. आणि या चेंडूवरती केलाय मोठा हल्ला, सरळ चेंडूवर पाठवून दिलाय. चांगला सामना आपल्याला पाहायला मिळू शकतो. एक मोठं आव्हान आहे, चांगला पाठलाग करताना दिसत आहेत आपल्याला सोले संघ. धावसंख्या झाली 26. प्रथमेश प्रणयचा सामना करतोय आणि मला वाटतं चेंडू या चेंडूवरती मिळते एक धाव आणि षटक संपताय. 3 षटकाच्या अखेरीस धावसंख्या झाले 27. रवी पळसमकर जुना बॉल बघ रे. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, एकही कार्यकर्ता इकडे नाहीये, थोडा इकडे प्रॉब्लेम होतोय. रवी पळसमकर आपल्याकडे जुने चेंडू आहे, तिकडे जुने चेंडू भेटत नाहीये. चार चेंडू आणि 24 धावांचं समीकरण बनतंय. 4 चेंडूवरती 4 षटकार लगावण्याची गरज आहे आणि हा चेंडू जातोय बघा डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. 1 धाव मिळते आणि या एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकते 35.
लढतोय तो म्हणजे ओंकार. हा दुसरा षटकार येतोय. खूप सुंदर फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते सोलिये संघात. एकही चेंडू मैदानामध्ये येत नाहीये. बाउंड्री लाईन वरती कोणीही नाहीये. तिसरा काय सामना बघा. एक षटकार अजून जर मारला तर हा सामना मला वाटतंय एका कमी फरकाने ते ओंकार. जरा या फलंदाज बघा किती सुंदर फलंदाजी करतोय. एकटा लढलाय तो राजवाडी संघाला. चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली. खूप सुंदर फलंदाजी. खूप प्रयत्न केले संघाला विजय मिळवून देण्यासाठी, मात्र थोडेसे प्रयत्न अपुरे पडले. मात्र खरंच अप्रिशिएट केलं पाहिजे यांच्या फलंदाजीला. धावसंख्या 31 स्वतः वैयक्तिक नाबाद राहिलाय. पहिल्याच षटकापासून जर हारामारी झाली असती तर नक्कीच हा सामना जिंकू शकले असते. मात्र तसं काही घडलं दिसत नाहीये. सोले संघाला खूप साऱ्या शुभेच्छा त्यांच्या पुढील वाटचालीसाठी. आणि राजवाडी संघाचा कर्णधार त्याला कृपया स्टॉलसाठी या. सॉरी, यानंतर जो सामना होणार आहे ना तो आहे ओनी विरुद्ध देवाचे गोट्टे, जो मगाशी आपला टॉस आपण पाहिला. परंतु त्या सामन्यानंतर लगेचच तयार राहायचं आहे राजवाडी आणि हत्तीवले संघाने. या ठिकाणी पुरस्कार स्वीकार